नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। सिंधुदुर्गच्या इतिहासात सोमवारचा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण यंदाचा नौसेना दिन किल्ले सिंधुदुर्गवर होणार आहे। स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्र आणि राज्यातील मंत्री, महत्त्वाचे नेते सिंधुदुर्गातील मालवणात उपस्थित असणार आहेत। न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम होणार आहे। राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण होणार आहे, तर तारकर्ली किनाऱ्यावर नौसेनेचा कार्यक्रम होणार आहे। गेल्या काही महिन्यांपासून याची तयारी सुरू होती। आजच्या दिवसात ही तयारी पूर्ण झाली असून मालवणात मोदींच्या स्वागताला आणि नौसेना दिनाच्या कार्यक्रमासाठी सज्ज झालाय। याचा आढावा आमच्या कोकणसात लाईव्हच्या प्रतिनिधींनी घेतलाय। दिवसभर केलेल्या नियोजनाप्रमाणे रंगीत तालीम घेण्यात आली। पंतप्रधान नरेंद्र मोदींचा कार्यक्रम कसा असेल, बैठक व्यवस्था, वाहतुकीची व्यवस्था, पार्किंगची सोय, एसटीचं नियोजन, सुरक्षेच्या दृष्टीने काय खबरदारी घेण्यात आली आहे, या सगळ्याचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे। दिवसभरात आज मालवणात काय काय घडलं याबाबतची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे आणि प्रसाद पाताडे यांच्याकडून। भारतीय नौसेना दिनाच्या पार्श्वभूमीवरती उद्या होणारी प्रात्यक्षिकं जी आहेत ती आज दाखवण्यात आल्याने आपण या दृश्यांमध्ये पाहताय जी गर्दी आहे ती या ठिकाणी आपण पाहत आहोत। हजारोच्या संख्येने लोक आहेत ती उद्या होणारी प्रात्यक्षिकं आणि जी प्रात्यक्षिकं आज झाली आहेत तीच प्रात्यक्षिकं उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी महनीय अतिमहनीय व्यक्ती जे आहेत त्यांच्या समोर दाखवली जाणार आहेत। माझ्यासोबत या ठिकाणी कणकवलीचे करस्पॉन्डंट श्री उमेश बुचडे आहेत। उमेश सर, या ठिकाणी नौसेनेचा जो कार्यक्रम आहे तो उद्या पार पडतोय, कशी या ठिकाणी व्यवस्था आहे, एसटी व्यवस्था कशी आहे, काय सांगा? निश्चितच प्रसाद, आज आपण पाहिलं की उद्या नौसेना दिन आहे, पण त्याची जी पूर्वतयारी आज जी महत्त्वाची होती तो दिवस आहे। आपण बघितलं की 5 वाजल्यापासून ही या ठिकाणी या तारकर्ली समुद्रकिनारी ही नौसेनाची कवायत सुरू होती आणि इतकी उत्कृष्ट कवायत होती की जे हेलिकॉप्टर असतील, जे आतमध्ये बोटी असतील किंवा विमानं असतील, लढाऊ विमान असतील, ही प्रत्यक्षात पाहायला मिळाली। मग उद्या जे काही येथे होणार आहे ते आजच त्यांनी सगळ्यांनी पाहिलेलं आहे, पण तरी उद्याच्या दिवसाला साक्षीदार होण्यासाठी हे सर्वजण आता जमले आहेत। काही इथे जे महत्त्वाचे जे तालुक्यातील असतील, बरं जिल्ह्यातून असतील येणारे जे बहुसंख्य नागरिक आहेत यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत। काय त्यांचं म्हणणं आहे ते। तुम्ही कुठून आलात, कुठून आलास तू, काय सांगशील? कणकवलीत ना। काय बघितलंस तू आज, काय वाटलं इथे बघून तुला? खूप छान वाटलं। छान वाटलं। काय होतं, विमानं वगैरे काय इथे? म्हणजे 39 विमानं होती। 39 विमानं होती। काही काय सांगाल, कसं वाटलं बघून तुम्हाला? त्याच्यामध्ये माझे काका पण होते, त्यामुळे मला खूप छान वाटलं। कुठून आला तुम्ही? आम्ही सातारामधून आलोय। खास हे बघण्यासाठी? हो, माझ्या भावाचं याच्यामध्ये एरोप्लेनचा जो शो झाला त्याच्यामध्ये माझा भाऊ पण होता। नाव कसं आपलं? काटकर, प्रवीण काटकर। बहुसंख्य जे नागरिक आहेत इथे आपण पाहतो की लहान मुलं देखील आहेत, ही जी लहान मुलं देखील आहेत ती इथे आहेत आणि ही प्रात्यक्षिकं पाहण्यासाठी ही मुलं आली होती। शाळेतील असतील, अन्य परत जिल्ह्यातील व्यक्ती असतील, हे सर्वजण आले होती आणि आपण ही जी लाईव्ह दृश्य पाहत आहोत की उद्या जे होणार आहे याच मंडपाखाली उद्या सर्वजण जमून हा सोहळा देखील पाहणार आहेत आणि उद्याचं जे नियोजन आहे ते उत्कृष्ट नियोजन ह्या प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे। आपण जी दृश्य पाहत आहोत तशाच पद्धतीने पोलीस प्रशासन देखील सज्ज आहे। एकंदरीत प्रसाद, काय सांगशील पोलीस प्रशासनासंदर्भात? उमेश, या ठिकाणी आपण पाहतोय सिंधुदुर्ग पोलीस असतील किंवा महाराष्ट्र पोलीस असतील, या ठिकाणी 6000हून अधिक पोलीस कर्मचारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत। त्यामध्ये 500हून अधिक होमगार्ड आहेत। त्यासह या ठिकाणी 20 एसपींची नियुक्ती करण्यात आलेली आहे। अतिरिक्त एसपी जे आहेत हे 350हून अधिक आहेत। PI API तसं PSI यांची जी संख्या आहे ती 350हून अधिक आहे। त्यासह पोलीस अंमलदार असतील यांची जी संख्या आहे ती 4500च्या वरती सांगितली जाते आणि मोठा चोख पोलीस बंदोबस्त आहे तो या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ठेवण्यात आलेला आहे। मी आता तारकर्ली किनारपट्टीवरती ज्या ठिकाणी ही प्रात्यक्षिकं आज दाखवली गेली, या दृश्यांमध्ये आपण पाहताय मोठ्या संख्येने जे नागरिक आहेत उद्या होणाऱ्या कार्यक्रमाची प्रात्यक्षिकं आज प्रत्यक्ष याचं डोळ्या पाहण्यासाठी उपस्थित राहिलेली पाहता मिळतात। पोलीस बंदोबस्त जो आहे तो चोख ठेवण्यात आलेला आहे। उद्याही याच पद्धतीनं जो पोलीस बंदोबस्त आहे आणि यापेक्षाही तीव्र पोलीस बंदोबस्त आहे तो उद्या ठेवण्यात येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आहे। मात्र या ठिकाणी पाहायला गेला तर आरोग्य यंत्रणाही सक्षम झालेली पाहायला मिळते। चिपी विमानतळ असेल, राजकोट असेल किंवा
सेफ हाऊस असतील, या ठिकाणी डॉक्टर श्रीपाद पाटील जिल्हा शल्य चिकित्सक सिंधुदुर्ग यांच्या उपस्थितीत, यांच्या मार्गदर्शनाखाली 150हून अधिक पथकं जी आहेत तैनात करण्यात आलेली आहेत. तसेच या ठिकाणी दाखल होणारे जे ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, या ठिकाणी त्यांच्यासाठी एसटीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीला 40 ते 45 नागरिकांची जी आहे ते या एसटीच्या माध्यमातून या ठिकाणी येणार आहेत. त्याची पार्किंग व्यवस्थाही करण्यात आली आणि पार्किंग जी व्यवस्था आहे त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी प्रत्येक मेन पॉईंट जे आहेत त्या ठिकाणी आरोग्य यंत्रणा, जिल्हा परिषद आरोग्य यंत्रणेकडनं पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकता जी अलर्ट गर्दी आहे ती या ठिकाणी जनसागर जो उसळलेला आहे तो आपण पाहताय. पोलीस प्रशासनही तेवढ्याच पद्धतीनं सज्ज झालेलं पाहायला मिळतंय. उमेश, एकंदरीत उद्याचा कार्यक्रम कसा असेल काय सांगाल? निश्चितच प्रसाद म्हणतोय की उद्याचा कार्यक्रम सगळ्या आपल्या संपूर्ण भारतासाठी महत्त्वाचा आहे. कारण भारतीय नौसेना दिवस आहे आणि तो दिवस येथे जो राजकोट किल्ल्याचे जे अनावरण होईल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होईल आणि त्याच्या माध्यमातून येथे जी ही आहे सगळे अलर्ट गर्दी आहे. आणि आपण आज बघितलं की उद्याची जी रंगीत तालीम ही आज येथे करण्यात आली आहे. मालवण शहरामध्ये पोलीस संचलन होत आहे. जे रस्ते आहेत ते एकंदरीत सर्व प्रशासनाने PWD किंवा जे आपले सार्वजनिक बांधकाम विभागाने हे रस्ते व्यवस्थित केलेले आहेत. तशाच पद्धतीने जे VIP किंवा मान्यवर येणार आहेत त्यांच्यासाठी जी राहण्याची सोय देखील एक जी रेस्ट हाऊस आहे देखील एक चांगल्या पद्धतीचे उभारण्यात आलेले आहेत आणि तशा पद्धतीने नियोजन देखील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे. त्यामुळे इथे सध्याच्या परिस्थितीत आपण उद्याची जी दृश्य आहे ती पाहणारच आहोत. पण आज प्रत्यक्षात हजारोच्या संख्येने हे नागरिक जनसमुदाय इथे उपस्थित होते समुद्रकिनारी आणि सूर्यास्ताच्या वेळी हे सर्व पाहताना त्यांना सगळ्यांना मोह आवडला नाही. पण उद्या ह्याच्यापेक्षाही जास्त पटीने गर्दी होणार एवढं मात्र आपल्याला येथे आता आज संध्याकाळच्या पत्रात दिसत आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. आता थेट जाऊयात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडे. कृष्णाजी, गेल्या काही महिन्यांपासून या दिनाची तयारी सुरू आहे. कसा होणार PM मोदींचा दौरा? किती वाजता या सोहळ्याला सुरुवात होणार आहे? या पार्श्वभूमीवर काय निर्बंध आहेत? नक्कीच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह संरक्षण मंत्री यांच्यासह सर्वच देशातील जे अतिमहनीय व्यक्ती आहेत त्यासह राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर महनीय व्यक्ती हे उद्या 4 डिसेंबर रोजी मालवण दौऱ्यावर येत आहेत. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीत हा देशाचा नौसेना दिन हा मालवण तारकर्ली येथे साजरा होत आहे. आणि त्याच्यासाठी प्रचंड अशी सुरक्षा व्यवस्था ही तैनात करण्यात आलेली आहे. आणि 5000च्या वर जास्त असा पोलीस फौजफाटा हा मालवण तारकर्ली या परिसरात तैनात करण्यात आलेला आहे. अशी कडेकोट प्रचंड अशी सुरक्षा व्यवस्था आहे ती पोलीस प्रशासनाकडून, नौदलाकडून करण्यात आलेली आहे. आणि या दौऱ्यासाठी आता मालवण सज्ज झालेले असून संपूर्ण मालवण तालुक्याला, तारकर्लीला पोलीस छावणीचे स्वरूप आलेले आहे. त्यामुळे या दौऱ्याची उत्सुकता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मालवण दौरा, प्रथमच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मालवण दौऱ्यावर येत आहेत. त्यामुळे पूर्ण मालवण वासियांसह जिल्हावासियांसाठी ही अभिमानास्पद आणि एक दौऱ्याची निमित्ताने आणि या नौदलाच्या दिनानिमित्त एक उत्सुकता ही मालवणवासियांना लागून राहिलेली आहे. आज ज्या पद्धतीने जशी काल रंगीत तालीम ही मालवणमध्ये पार पडली, जशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चिपी विमानतळावर उतरतील आणि त्यानंतर ते हेलिकॉप्टरने येतील, त्या मार्गाने हेलिकॉप्टर टू ज्या राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर पंतप्रधान पुन्हा माघारी फिरून हे तारकर्लीला रवाना होतील. नौसेना दिनाला त्या ठिकाणी हजेरी लावतील. आणि असा ताफा ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हा ज्या मार्गाने जाणार आहे त्या मार्गावर आज प्रशासनाकडून रंगीत तालीम ही यावेळी घेण्यात आली. हा दौरा हा मालवणसाठी आणि जिल्हावासियांसाठी हा खरोखरच महत्त्वाचा दौरा होता. कारण एखादी अतिमहनीय व्यक्ती ज्या वेळी मालवणमध्ये येते तेव्हा राजशिष्टाचारानुसार अनेक विकास कामे ही त्या निमित्ताने करण्यात येते. त्यांचा ज्या मार्गाने दौरा आहे त्या मार्गावर रस्ते असतील रस्ते डांबरीकरण करण्यात आलेले आहेत. अनेक ज्या मार्गावर घरे आहेत, संरक्षक भिंती आहेत, त्या ठिकाणी रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. शासकीय इमारती या निमित्ताने सजावट करण्यात आलेली आहे. शासकीय विश्रामगृह आहे, जे महत्त्वाचं होतं की मालवणचं शासकीय विश्रामगृह हे अत्यंत नादुरुस्त होतं, ते या निमित्ताने दोन्ही विश्रामगृह ही सुद्धा आता दर्जेदार आणि चांगल्या दर्जाची अशी कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. आणि असा हा मालवणवासियांसाठी हा चांगला दौरा हा म्हणावा लागेल.
आणि एकूणच ही न होणारी कामे ही काही दिवसातच ही कामे पूर्ण झाली. त्यामुळे मालवणवासियांनी ते सुद्धा अनुभव घेतला की प्रशासन काय असतं आणि जर एखाद्या नेता येत असेल किंवा एखाद्याचे आदेश असतील तर काय होऊ शकतं हे सुद्धा या निमित्ताने मालवणवासियांनी पाहिलेले आहे. त्या पंतप्रधान दुपारी येणार आहेत, मात्र त्यापूर्वीच ज्या दिवशी उद्या 4 तारीखला सर्वसामान्यांसाठी हा जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो मार्ग आहे त्या मार्गावरून येण्यास इतरांना सर्वसामान्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. त्यासाठी काही मार्ग जे निवडून दिलेले आहेत त्या मार्गाने सर्वसामान्य नागरिकांना एंट्री असणार आहे. शिवाय पंतप्रधान ज्या मार्गाने येणार आहेत त्या मार्गावर पूर्णतः सर्वसामान्यांसाठी त्या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. त्यांनी तारकर्लीला ज्यांना जायचं आहे, ज्या नौसेना दिन पाहण्यासाठी जायचं आहे किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्यांनी इतर जे मार्ग प्रशासनाने घालून दिलेले आहेत त्या मार्गाने तारकर्ली ते 1च्या आधी पोहोचायचं आहे आणि त्यानंतर 1 नंतर जो मार्ग आहे तो पूर्णपणे उद्या अत्यंत जर अति आवश्यक सेवा असेल त्यांनाच हा मार्ग चालू ठेवण्यात येणार आहे. मात्र कारण बघूनच त्या मार्गाने वाहतूक करण्यात येईल. मात्र शक्यतो हा पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या मार्गाने जाणार आहे तो मार्ग पूर्णतः बंद असणार आहे. कोणीही त्या मार्गाने येऊ नये अशा पद्धतीचे जे सूचना आहेत ते प्रशासनाकडून करण्यात आलेले आहेत. त्यानंतर दुपारी साधारण 3च्या नंतर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यांचे आगमन होईल आणि 4:30च्या सुमारास तारकर्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नौसेना दिनास सुरुवात होईल आणि त्यानंतर संध्याकाळी 6:30च्या सुमारास पंतप्रधान हे माघारी फिरण्याची शक्यता आहे. आणि या एकूणच हा असा सोहळा पाहण्यासाठी पूर्णपणे मालवणवासी आतुर झालेले आहेत आणि या कार्यक्रमाची उत्कंठा शिगेला पोचली असून मालवणवासी या कार्यक्रमासाठी वाट पाहत आहेत. धन्यवाद कृष्णाजी, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. आता काही तास या सोहळ्यासाठी शिल्लक आहेत, तयारी पूर्ण झाली आहे, त्यामुळे आता उत्सुकता वाढली आहे. मात्र PM मोदींच्या दौऱ्यानं सिंधुदुर्ग वासियांच्या अपेक्षाही वाढल्यात. आपल्यासोबत जोडल्या गेल्यात आमच्या कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर. देवयानी मॅडम, कसा फायदा होणार आहे सिंधुदुर्ग वासियांना? नक्कीच जुईली, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नौदल दिन साजरा केला जाणार आहे. नौदल दिन हा दरवर्षी भारताच्या वेगवेगळ्या किनाऱ्यांवरती साजरा केला जातो, परंतु यावर्षी सिंधुदुर्ग च्या मालवणच्या किनाऱ्यावरती हा नौदल दिन साजरा केला जाणार आहे आणि त्याच्यासाठी गेल्या 3-4 महिने याची तयारी जोरदार सुरू आहे. आता तर तो क्षण येऊन ठेपलेला आहे. काही तासातच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्याकडे येणार आहेत आणि त्या अनुषंगाने म्हणजे नौदल दिनाच्या अनुषंगाने जी काही प्रात्यक्षिकं तिथे गेले 8 दिवस सुरू आहेत ती प्रात्यक्षिकं बघण्यासाठी, कारण हे कधी आपल्या इथल्या जनतेला, सर्वसामान्य नागरिकांना कधी ते प्रत्यक्ष जाऊन बघू शकत नाहीत. नक्की काय आहे नौदल, नौदलाचा आवाका काय आहे, मोठ्या मोठ्या युद्धनौका कशा असतात, हे प्रत्यक्ष याची देही याची डोळा बघण्याचं एक मोठं संधी या निमित्ताने सिंधुदुर्ग वासियांना प्राप्त होणार आहे. आणि यातून एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे यातून कोणीतरी समजा जे आपले तरुण आहेत ते जर नौदलाच्या कुठल्या तरी एखाद्या विंगकडे जर वळले तर निश्चितच हे जिल्ह्यासाठी भूषणावह ठरणार आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी येण्यामुळे आपल्या जिल्ह्याला तर एक वेगळं वैभव प्राप्त झालेलं आहेच, परंतु ते वैभव यापुढेही टिकून राहण्यासाठी इथले सगळेच कार्यकर्ते जे कोणी पॉलिटिकल लीडर्स आहेत किंवा राज्यकर्ते आहेत ते निश्चितपणे त्यासाठी प्रयत्न करतील आणि पुन्हा एकदा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा जो पर्यटनदृष्ट्या समृद्ध आहेच, परंतु आता एका वेगळ्या दृष्टीने छत्रपती शिवाजी महाराजांचं नौदल ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी हा उद्याचा नौदल दिन साजरा झाल्यामुळे पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्हा भारताच्या नव्हे तर जगाच्या नकाशावरती आलेला आहे. धन्यवाद देवयानी मॅडम. एकंदरीत पाहिलं तर आता सिंधुदुर्ग नौसेना दिनासाठी सज्ज झालाय. PM मोदींच्या आगमनासाठी सज्ज झालाय. पहिल्यांदाच नौसेना दिन इथं होत असल्यानं उत्सुकताही वाढल्यात. मात्र PM मोदी सोमवारी नौसेनेच्या या कार्यक्रमात काय बोलणार आहेत, कोकणच्या विकासासाठी कुठल्या घोषणा करणार आहेत, याकडे आता साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. या संदर्भातले अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हच्या सोशल मीडिया आणि केबल TV चॅनलवर देखील पाहता येणार आहे. त्यामुळे आमच्या सोबत तुम्ही कायम राहा. आता इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.